ज्ञानसाधना हेच सर्वोच्च सुख आहे। चाणक्य मंडळाच्या प्रशिक्षणातून राज्यासह देशात असंख्य अधिकारी राष्ट्रहिताचे काम करत आहेत। तळ कोकणातील सुनील शांताराम एज्युकेशन ट्रस्टच्या सहयोगाने सुरू करण्यात आलेलं कणकवली इथल्या चाणक्य मंडळ स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र आणि प्रशिक्षण केंद्रातून जिल्ह्यात प्रशासकीय अधिकारी निर्माण होतील असा विश्वास माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी व्यक्त केला। चाणक्य मंडल परिवार स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व प्रशिक्षण केंद्र पुणे मान्यता प्राप्त सुनीता शांताराम एज्युकेशन ट्रस्ट कणकवली संचलित रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या मार्गदर्शन केंद्राचे उद्घाटन चाणक्य मंडल परिवाराचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांच्या हस्ते कणकवली येथील ओम भालचंद्र महाराज कॉम्प्लेक्स मधील जागेत करण्यात आले। त्यानंतर मराठा मंडळ सभागृहात उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं। अधिकारी होताना किंवा झाल्यानंतर प्रत्येकाने आपल्या हातून जनतेचे कल्याण होवो अशी भावना बाळगली पाहिजे। स्पर्धा परीक्षेला सामोरे जाताना अखंड ज्ञानोपासना महत्त्वाची असते। आपण हाती घेतलेले सर्वोत्तम करण्याचा प्रयत्न म्हणजेच ईश्वर सेवा होय। देशभक्ती व अध्यात्माची शिकवण देऊन चाणक्य मंडळ अनेक अधिकारी घडवित आहे। त्यामुळे राष्ट्रहिताचे कार्य चाणक्य मंडळ करत आहे। स्वच्छ कार्यक्षम अधिकारी बनण्यासाठी मेहनत महत्त्वाची असते। कणकवली येथील स्पर्धा परीक्षा व मार्गदर्शन केंद्रात आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे पुण्याहून तज्ञ मार्गदर्शक मार्गदर्शन करतील असे अविनाश धर्माधिकारी यांनी सांगितले। यावेळी सुनीता एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष प्रमोद जठार, डॉक्टर अनिल नेरुरकर, राजन तेली, संदेश पारकर, डॉक्टर विद्याधर तायशेटे, डॉक्टर सुहास पावसकर, डॉक्टर शमिता बिरमोळे, संदेश पटेल, राजश्री धुमाळे, रवींद्र शेट्टी आदी उपस्थित होते। तर 5,500 लोक बसतील असं सभागृह, जगभरच्या विविध धर्मांचे प्रतिनिधी आलेले। 11 सप्टेंबरच्या सकाळी उद्घाटन आणि त्या सत्रामध्ये प्रत्येक धर्माचा प्रतिनिधी 3-3 मिनिटं आपल्या पहिली मूळ भूमिका मांडायची। तिकडे स्वामीजी हिंदू धर्माचे प्रतिनिधी म्हणून गेले। मूळ क्रमामध्ये 5वा नंबर होता आणि भाषण काही तयारच होतं, काय बोलायचं काही तयार नव्हतं। सगळं सांगायला वेळ नसल्यामुळे मी एडिट करून सांगतो। म्हणून त्यांनी अध्यक्षांना विनंती केली की लॅच नंतर बोलतो। नंतर त्या अध्यक्षांनी मान्य केलं। आता दिवस संपला झाला, पहिले ते प्लेनरी सगळ्यांच्या संपत आलं बोलले, हे शेवटचे अध्यक्षांचे आता तुम्हाला बोलावंच लागेल। स्वामीजींनी स्वतःच्या शब्दात सांगितलं की माझं नाव पुकारलं गेलं अँड स्वामी विवेकानंद फॉर हिंदू रिलिजन। स्वामीजी म्हणतात मी उभा राहिलो, काय बोलायचं काहीच नव्हतं, हात जोडले म्हणून आणि गुरुचं स्मरण केलं। माईकच्या मागे जाऊन उभं राहिलो आणि स्वामीजींचे शब्द आहेत सिस्टर्स अँड ब्रदर्स ऑफ बस। पुढचं वर्णन अमेरिकेच्या पत्रकारांनी करून ठेवल्यामुळे आपल्यापाशी उपलब्ध आहे। काय लिहिलं फक्त एवढे शब्द, सिस्टर्स अँड ब्रदर्स ऑफ अमेरिका, आणि अख्ख्या सभागृहामध्ये असे थरराती अंगावर रोमांच उभे राहिले। काय होतंय, काळाच्या टाळ्यांचा कडकडाट चालू झाला आणि उभे राहिले लोक। पाश्चिमात्य कल्चरल नॉर्म मध्ये स्टँडिंग ओवेशन हा मानला जातो लाईक वन ऑफ द ग्रेटेस्ट ऑनर्स। एखाद्याचा फार मोठा सन्मान म्हणजे स्टँडिंग ओवेशन, स्टँडिंग ओवेशन। आणि एखादं भाषण उत्तम झालं, एखादा चित्रपट उत्तम आहे, एखाद्या कलाकाराने अतिशय उत्तम सादर केलं आणि ते स्टेजवर पुन्हा स्टँडिंग ओवेशन स्वीकारायला येत आहे, तर ते संपताना एखाद्या बॅट्समनची सेंचुरीची इनिंग भारताला जिंकून दिलं, आता तो परत येतोय स्टँडिंग। मला एमपीएससी डेप्युटी कलेक्टर दिवाळी व्हायचं का, अभ्यास करताना तो अभ्यास नीट करणे आणि अधिकारी झाल्यानंतर काम नीट करणे म्हणजे पैसे न खाणे, जातीपाती न पाळणे, घटनेनुसार कायद्यानुसार सर्वांना नीट सेवा देणे हीच ईश्वराची आराधना। हा आपल्याला विवेकानंदांनी पण दिलेला फार मोठा धडा आहे आणि तो आज आठवलाच पाहिजे। कारण मी प्रमोदजींना विचारपूर्वक सुचवलं की तारीख 11 सप्टेंबर करूयात, आजची 11 सप्टेंबर। कारण मानवाच्या इतिहासामध्ये 2-11 सप्टेंबरला जागतिक महत्व आहे आणि मी म्हणतोय की 2-11 सप्टेंबरांचा एक चाणक्य मंडळ बद्दल तयारी करून काम उत्तम करतायत असे अधिकारी जाऊ तिथे आहेत। पंतप्रधानांच्या कार्यालयात आहे, परराष्ट्र कार्यालयात आहे, उद्याचे देशाचे कॅबिनेट सेक्रेटरी, उद्याचे देशाचे फॉरेन सेक्रेटरी, उद्याचे देशाचे डायरेक्टर सीबीआय, आयबी किंवा भारताचे पोलीस खात्याचे सर्वोच्च पद। मला करिअर प्रोफाइल्स माहिती आहे।